सर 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 हे इकडे यावा मरतर बोला तरी असा काय करता पत्ती तुमका एवढे भेटले हा इलो इलो हा काय नाही मी नेतो जातो रे बाबा पाठवून यांची काढलेली नाना नाही म्हणजे आम्ही नाही हे पाठवून यांचे मरत बियाणं विचार दुसरी काही लोकांचं म्हणणं कसं हा तिथे अळंबी येतात ना तिथं नागरात खाता सुद्धा असं म्हणतो आम्ही काय आमका माहिती नाही पण खाता असं म्हणतो मग तो खात असो तो वरच्या वर येऊन खात असा पण त्या वारवत तर नसाच पण ह्यांची समज कशी आहे तो वारवत असल्यामुळे ह्यांका ती भीती आहे असाच की काय असाच की काय असाच की काय म्हणून ती सांगतात अळंबी काढताना बोलायचं नाही बाबलो त्याने असे कित्येक लोक जे होत ते गप म्हणजे श्वासोश्वास ह्या करता ते अळंबी काढणार अहो येवा जाऊ नको भारी भारी हे सकाळी बघून गेले की ही जिल्ह्याची आणि लपडा झाला आता म्हणजे गाडीच्या मनात काढलेली घरी आलं ते हो आपण जाऊ म्हणून गाडी घालून येणे नको घालून दे म्हणजे दुसऱ्या ठिकाणी काय होणार होता काय कधी गेलं ते रांडेच्या नेलेली तिघा तिथे सकाळी आणि व्हिडिओ करतो तुमका लवकर जाऊ सांगू लवकर कशा दिवसाकडून कुठे काय होगा तुम्ही किती वाजता उठला 4:30 तोंड धुतले तुम्ही मारले मशेरी लावले पुन्हा तोंड धुतले चहा खारी खाल्ले पान सुपारी फोडले मग मी किती उठलो मी 5:40 का हो मग बाबलो आता उठलो पटकन तयार असते पण तू असंच दिलं ब्रश करून अजून दिसत नाही मग सामान बरोबर 5:30ला बाहेर पडलो 5:30 5 आंघोळी पाण्यानंतर म्हणून जाऊन कोमून घालतात तूच बोललं जा तुझी आंघोळ केलंस ना तेवढ्या वेळेस मी 5 वेळा आंघोळ करून मारीला 5 वेळा व्हायचं लई वेळ लागता रे तुमचा काय काय रापत झोपत झालं आणि चौथ्या लोकडे भरायला गेलो कोणतरी म्हणजे खायचाच काय नाही असं होणार होता हो एवढी गावली ना किलो ठिकाणाची तर भरपूर होते म्हणजे दोघांचं एक वाटो होतो तो दोघांचं एक वाटो एकटे जाऊन करत ना माझं एक वाटो दोघांच्या तुझी म्हणजे तुमका ती पुरेशी आहे 4-5 माणसांना तुमची तर 2च माणसं पण वाटो काढू कसं माशांका गेलं सुद्धा एक माणूस असं नाही 2 माणसं वाटो म्हणून काढू नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात आपले पहाटे स्वागत सकाळी नको कारण की आता 6 वाजता 6:15 झाले असेल आम्ही निघालो आहोत कुठे निघालो आहोत ज्यांनी आधीचा एपिसोड बघितला असेल त्यांना माहीत नसेल पण ज्यांनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी सांगतो मी नाना आणि बाबलो अळंबीच्या शोधातलो भाग दुसरं होतो तो आधीचो ह्या अळंबी काढूकच चालला कारण मी शोधून ठेवलेली होती आधीच्या एपिसोडमध्ये आता ती हत की नाही ती आधी बघूया कारण की 1 रात गेली त्याच्यात काय होईल काय सांगू शकत नाही तर आता इलाव सड्यावर आणि आता जात आहोत त्या ठिकाणी झाडीत कधीपासून खाऊ लागली मी कधी आम्ही मुंबई आणता पण ती वेगळी म्हणजे बनवलेली हां ती बनवलेली होय ना मेन आधी पुणग्याकडे पण इलेली आहोत ती आमका डापूक जाऊची होती पण थंय गेला असता तर हय कोणतरी तेवढ्या टायमात येऊन गेला असता आणि ती हत तरी कमी पुणग्याकडची तर तरी पण बघू जाता जाता एक लक्ष घालणार पण पुणगे असणार थंय बाहेर
त्यामुळे ते चान्स कमी आहेत. येण्याची सकाळी काढला नव्हता तेवढ्या सकाळी हो आपल्या घराकडे आम्ही घरी जाऊ. आजची पण घेता नाही म्हणजे बरोबर होणार. ही जास्त नव्हती ना, हा ही जास्त नव्हती ना. जास्त नव्हती. मुंटेवरून काढायचा ना हे मून ते बाजून नाही ना माझी तुम्हीच काढा. हा रे गाडवा रे मरणाची मेला भिवाना किती हट्टी भरपूर कलपेक्षा ना बेफाम तात तर बोललं ऐकूनच चालू तिथे. सर सर हे इकडे यावा. मरतर बोला रे असा काय करता पत्ती तुमका एवढे भेटले आमका. अरे काढ ऐसून छ्या जर मिंगा जाता रोज. पुढे नानांनो जंगलच हा. तुकडे पासूनच अजून हा इलो इलो हा काय ना मी नेतो मी नेतो तो कैसो पक्षी खया. मर बॉम्ब ओके जातो रे बाबा परपस्तर पाठवून यांची काढलेली नानानी म्हणजे आम्ही नाही. हे पाठवून यांचे मरतो भिवान नाही
विचार दुसरी यो बाबलो जाम घाबरे होता हो, ठीक आहे. ह्याला- चला भरायला चला हे नको आता मग गावली रे मग ह्याच्यात पुणग्याची वाटणी निघत अजून आणि चांगलं कळियो हम्म. चांगलं कळियो म्हणजे बाद नाही पुणग्या आहे त्याची. बघो भावाची फक्त नाही म्हणून सुटला तुम्ही ते- नाही तर तुमका बी सकाळी पण ती अशी समज आहे हम्म. ह्या असता ना वारू वारुळ मग वारू म्हटले असे नागराज असतात हम्म. अशी आणि असतं हा काही ठिकाणी नाही असं नाही म्हणत आहे मी हम्म. असतं नाही असं नाही हम्म. पण दुसरी गोष्ट अशी आहे हम्म. वारुळात वाळवी असते ना म्हणजे मुंग्यो हम्म. त्या मुंग्यांच्या गणित सर्प जात नाही हम्म. असा लॉग म्हणतो हम्म. आता माझी कशी समज आहे हम्म. जिथे वारुळात वाळवी आहे हम्म. त्या ठिकाणी अळम्यांचा उगम होता हम्म. मग वाळवी असताना ते नागराज कसं जाय हम्म. काही लोकांचं असं म्हणणं हं? नको खाली आता चला. चल तर उगत टाइमपास होईल काही लोकांचं म्हणणं कसं आहे हम्म. की ते अळंबी येतात ना हम्म. की तो नागराज खाता सुद्धा असं म्हणतो हम्म. आम्ही काय आमका माहिती नाही पण खाता असं म्हणतो हम्म. मग तो खात असो तो वरच्या वर येऊन खात असा हम्म. पण त्या वारुळात तर नसाच हम्म. मग ह्यांची समज कशी आहे तो वारुळच असल्यामुळे ह्यांका ती भीती आहे हा असाच की काय असाच की काय असाच की काय म्हणून ती सांगतात अळंबी काढताना म्हणजे- बोलायचं नाही बाबलो त्याने असे कित्येक लोक जे होत हा. ते गप म्हणजे श्वासोश्वास जो ह्या करता ते अळंबी काढणार बाबल्याचा आवाजच फुटत नव्हता जुन्या लोकांची काय म्हणताव का जुन्या लोकांची काय म्हणाची तुका सांगते हम्म. असं सांगतात ते आमच्या बाबाने सांगितलं हम्म. आता खरा खोटा तर त्यांना माहिती हम्म. की श्वासोश्वास असताना हम्म. त्या वासावरही तो येऊ शकता हम्म. आपल्या मागून हम्म. अशी लोकांची पूर्वीपासून धारणा म्हणजे याचा असं तर खरा खोटा आपल्याला काय माहिती नाही त्याच्यात हम्म. पण लोक सांगत ना माहिती त्या भीतीमुळे लोक कसे श्वास रोखून हम्म. एक शब्द न बोलता हम्म. खेचा काय तर काढणार म्हणजे लाकडा तोडीची असली हम्म. पिंपी काढूची असली किंवा एखादं खुंट तोडीचा असलो हम्म. तर त्या पद्धतीचं आहे पण माका कधी सवयच नाही हम्म. हा गप रवान काढ बिनधास्त काय तर गेल्या बोलायचं. टायमात मी भाऊजीं बरोबर गेलो त्या पुण्या बोललेला हा. आवाज करू नको हा तिकडे जा. होय साप पासून हा. ही भीती आता भरायचे कोण जर हिरण असली ती बसती ती निदान ही तरी आधी गावली आहे ही मेन होती ही हा. ही बेफामत हां नाही रात्री एकदा जर पाऊस लागला तर मित्रांनो नशिबान गावलेली नशिबान हे बघा हत हत थंय थंय हत अहो हय येवा अरे वा कसले जाऊ नको भारी भारी किती टाइम बघा 10 मिनिटं लेट झालं असतं तर गडप हिरण असंच. तर मित्रांनो बघा टायमाचा खेळ 10 मिनिटं पुढे, लेट झाला पुढे. असता पुढे तर ही लागेल अळंबी आता भाऊजींकडे कोटणीच्या देवळाच्या जवळ कोटणीच्या देवळाच्या जवळ मेन तुम्ही घेतला आता काय उपयोग जाऊन दे, किरण छान. हम्म. हे सकाळी जी आत्ताच्या भोमड्यावरती काढलेली होती ती हे निघते चला चला मी सांगतो कसा का बाबू पुसून मला माहिती ते ती काढलेली होती त्याच्या चल्लासा लिहिली ती मरण झाला नाही आता मी खेचू नाही घ्यायची ना तकडची तुम्ही सांगितलंस काढू नका बारड्यातली तुम्ही सांगितलंस काढू नका म्हणून डायरेक्ट ते वर इले हो, म्हणजे ही पण नाही ही पण तुम्ही काढला आमचा मॉब गावतात म्हणून सांगतो ठेव काढले म्हणून सांगायचं ठेव काढले आम्ही हे नको आता तू खाली फिरेल मराठ्यातली गावली ती नको मॉब झाली हा मग ते खाणं उपयोगाचा नाही काय रे मग लोकांना गाव होई ना तुका माहिती आहे सकाळची बघून गेली ते सकाळी बघून गेली होती ही तरच दिलेली होती हम्म. आणि लपडा झाला आता मी आणि मला काढलेली घरी आलं ते हो हे प्रत्येकाचं असतं त्याचं कसं होणार तुका सांगू का हम्म. म्हणजे ते होऊ दे का नाही नको होऊ दे आपण जाऊ म्हणून गाडी घालून येणे नको घालून दे हम्म. म्हणजे दुसऱ्या ठिकाणी काय होणार होता हम्म. काय कधी गेलं ते राहण्याच्या नेहमी तिका तिथे निदान सकाळी आणि व्हिडिओ करतो कोण
तू प्रदीप गाडी तुझी त्याचं तू कुठं नाही हो इनो इनो तो आणि तू सुधरू मानतो का ठिकाणी गेल्या नाही काल मग तुमका लवकर जाऊ सांगे लवकर कशा दिवसा मग कुठे काय हो का अरे चल नाही तर काय मेल्या व्हायच्या रोज रिॲक्शन पुण्याची बघितली. गमले बिमले म्हणून काय सांगत नको थोडीशी बोलायचं ना 10 मिनिटाचा वेळ होता. 10 मिनिटं लेट ना मग भाऊजी दयाच ते असं ना कार्यावर गेला नाही त्यांची कशी समज झाली इकडे येणार आहे व्हिडिओ करून आपण आरामात जाऊया फसले फसले खाली खाली तकडे ढाकून ठेवलं मी आणि तिसरंच घेऊन गेलो हो सगळे जोगला नाही रात्री पावसात लागतो ना तो आणखी येणार ही वर येणार होती चांगली असा हा पाऊस लागून रवा होईल काय उकल गेला ते रांडेच्या नेहमी तिघा तिथे एकदा सकाळी आणि व्हिडिओ करतो तुमका लवकर जाऊ सांगे लवकर कशा दिवसा कुठे काय